वेलकम टू मालवणी तडका. आज आपण पाहणार आहोत पॅन पिझ्झा. पॅन पिझ्झासाठी लागणारं साहित्य आहे. हे मी बिया काढून घेतलेले टॅमॅटो आहेत, स्वीट कॉर्न आहे, कांदा आहे क्यूब करून घेतलेला, शिमला मिरची आहे, कॅप्सिकम, पिझ्झा बेस आहे, चीज आहे, चीजचे क्यूब्स आहेत, चिली फ्लेक्स आहेत. इथे मी मिक्स हर्ब आणि ब्लॅक पेपर असं दोन्ही एकत्र घेतलेलं आहे. हे मिक्स हर्ब आहेत आणि हे ब्लॅक पेपर आहे. टोमॅटो सॉस आहे आणि बटर आहे आणि मीठ पण वापरणार आहोत आपण. आता आपण पॅन पिझ्झाच्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. इथे आपण पॅन गरम करत ठेवला आहे आणि हा पिझ्झा बेस आहे. त्याचा जो वरचा भाग आहे जिथे आपण टॉपिंग लावणार आहोत त्या भागाला आपण बटर स्प्रेड करून घ्यायचं आहे. पिझ्झा बेसच्या वरच्या भागाला आपण बटर स्प्रेड करून घेतलेला आहे. तो वरचा भाग आहे तो थोडासा असा पॅनमध्ये हा असा बटर लावलेला भाग आपण असा थोडासा गरम करून घेणार आहोत. हा पिझ्झा बेस आपण बटर लावून थोडासा गरम करून घेतलेला आहे. आता पॅनमध्ये आपण थोडं बटर घालून घेणार आहोत. त्यामध्ये आपण हे ज्या भाज्या घेतल्या होत्या कॅप्सिकम, ओनियन हे थोडं हलकंसं परतून घेणार आहोत. शिजवायचं नाही आपल्याला, थोडं हाय फ्लेमवर त्याला थोडंसं असं स्मोकी फ्लेवर येण्यासाठी थोडंसं मीठ घालणार आहोत यामध्ये आपण किंचितसं. थोडं ब्लॅक पेपर घालणार आहोत आणि थोडंसं हर्ब्स घालणार आहोत. हे हाय फ्लेमवर आपण 1 मिनिट परतून घेतलं आहे. गॅस बंद करायचा आहे. आपण पिझ्झा बेसला टॅमॅटो सॉस लावून घेणार आहोत. पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं आहे. पिझ्झा बेसला आपण पूर्णपणे टॅमॅटो सॉस लावून घेतलेला आहे. त्यावर आता आपण भाज्या स्प्रेड करून घेणार आहोत. इथे आपल्या भाज्या स्प्रेड करून झालेल्या आहेत. पॅन सुद्धा परत गरम करत ठेवलेला आहे. आपण यावर आता चीज स्प्रेड करून घेणार आहोत. टॉपिंगला जे आपण भाज्या वापरल्या आहेत त्याच्याऐवजी तुम्ही पनीर वापरू शकता, ऑलिव्हज वापरू शकता, ते तुमच्या आवडीनुसार आहेत. पॅन गरम झालेला आहे. आपण बटर टाकून घेणार आहोत. बटर स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यावर आपण पिझ्झा ब्रेड पॅनमध्ये घालून घेतलेला आहे. साईडने सुद्धा थोडंसं बटर सोडायचं आहे.
आपला गॅस मीडियम ठेवायचा आहे. आपण आता यावर कवर घालून घेणार आहोत. बारीक गॅस करून आपण ते 1 ते 2 मिनटं शिजवून घेणार आहोत. परत आपण बेस चेक करायचा आहे, तो करपू द्यायचा नाही आहे. यावर आपण थोडंसं ब्लॅक पेपर, सॉल्ट जास्त घालायची गरज नाही आहे, कारण सॉसमध्ये असतं, चीजमध्ये सॉल्ट असतं, मिक्स हर्ब्समध्येही सॉल्ट असतं, त्यामुळे ते आपल्या चवीनुसार घालायचं आहे. मिक्स हर्ब्स पण घालून घ्यायचे आहेत. चीज मेल्ट होईपर्यंत आपण त्यावर कवर घालून घेणार आहोत. चीज छान मेल्ट झालेला आहे. आपला बेस पण छान क्रिस्पी झालेला आहे. आपला पिझ्झा रेडी आहे. आपला पॅन पिझ्झा रेडी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.